नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमचंद्र पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण सीसॅट या बॅच साठीचा डेमो क्लास आपण या ठिकाणी घेतोय. तर मित्रांनो, 14 मार्च 2021 रोजी आपली प्रलंबित असलेली राज्यसेवेची पूर्व परीक्षा होते आणि त्या अनुषंगाने ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच असं आपण त्याला म्हणतोय. म्हणजे तुम्ही आतापर्यंत जो अभ्यास केला असेल त्याला एक शेवटचा टच किंवा एक शेवटची रिव्हिजन करण्यासाठी ही बॅच आपण 100 तासांची ही बॅच या ठिकाणी आपण तयार केलेली आहे. या बॅचमध्ये प्रामुख्याने आपण फक्त आणि फक्त सीसॅट पेपरच्या विषयीचं प्रिपरेशन करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, की या बॅचची स्ट्रॅटेजी कशी राहील, याचं स्ट्रक्चर कसं राहील, याच्या बाबतीत आता मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी कल्पना देणार आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मागच्या वर्षभरामध्ये विविध कारणांमुळे ही परीक्षा पुन्हा पुन्हा पोस्टपोन करण्यात आली आणि ती परीक्षा झालेली नाही आहे आणि ती आता 14 मार्च रोजी त्या ठिकाणी होते, 2021 रोजी होते. त्या अनुषंगाने आपण सीसॅट साठी ही फास्ट ट्रॅक बॅच त्या ठिकाणी आपण सुरू करतोय. मग या बॅच मध्ये काय होणार आहे बघा, तुमचं आतापर्यंतचं जे प्रिपरेशन आहे, आतापर्यंतची जी तुमची तयारी आहे, त्या तयारीला एक शेवटचा फायनल टच देण्यासाठी आपण या ठिकाणी बॅच ही तयार करतोय. म्हणजे या बॅच मध्ये गणित, बुद्धिमत्ता हे जे आपल्याला भीतीदायक वाटणारे टॉपिक आहेत, यांची रिव्हिजन तुम्हाला डायरेक्ट एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स ने केली जाईल. एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स या ठिकाणी आपल्याला प्रत्येक टॉपिकवरचे गणित आणि बुद्धिमत्तेमधले घेतले जातील. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक वेगळ्या प्रकारचा कन्सेप्ट त्या ठिकाणी असतो, तो कन्सेप्ट देखील आपल्याला त्या ठिकाणी सांगितला जाईल. लक्षात घ्या. तर म्हणजे आपण इथं प्रत्येक टॉपिक डिस्कस नाही करत बसणार आहे आता ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये, आणि तसं करणं खूप सोयीचं पण होणार नाही आणि ते तेवढा वेळ पण आपल्याला नाही आहे. म्हणून 100 तासांमध्ये 100 आवर्सची ही बॅच जी आपली आहे, त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता आणि 2 टॉपिक ज्याच्यावर खूप जास्त प्रश्नांचा वेटेज त्याच्यामध्ये आहे, उतारे आणि डिसिजन मेकिंग. म्हणजे तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, उतारे आणि डिसिजन मेकिंग ह्या दोघं टॉपिक मिळून 55 प्रश्न आपल्याला राज्यसेवेमध्ये विचारले जातात. 55 प्रश्न. 80 प्रश्नांचा जो हा पेपर आहे, त्याच्यामधले 55 प्रश्न आपल्याला उतारे आणि डिसिजन मेकिंग वर विचारले जातात, की ज्याच्यामध्ये फारसं काम विद्यार्थी करत नाही किंवा त्याला दुर्लक्ष करतात. अशा पद्धतीने त्याला विचार करतात की ऐन वेळेस आपण उतारे वाचून प्रश्नांची उत्तरं देऊन टाकू. परंतु याच्यासाठी एक योग्य प्रकारचा सराव हा जर तुम्ही या शेवटच्या टप्प्यामध्ये करून टाकला, तर तुम्हाला याच्यामध्ये जबरदस्त यश त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि तो सराव कसा करायचा? सर्वात जास्त फोकस आपला उतार्यांवर असणार आहे. उतार्यांसाठी तुम्हाला मी काही ट्रिक्स आणि टिप्स त्याच्यामध्ये देणार आहे. ट्रिक्स की उतार्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसं काम केलं पाहिजे, जेणेकरून ह्या 50 प्रश्नांपैकी 50 प्रश्न जे आपल्याला आहेत उतार्यांवरचे, त्याच्यातले 45 प्रश्न आपल्या ॲक्युरेट बरोबर यायला पाहिजे. 45 प्रश्न. आणि 5 मार्क जे तुमचे निर्णय क्षमतेचे आहेत, निर्णय क्षमता म्हणजे डिसिजन मेकिंग, निर्णय क्षमता, ह्या 5 पैकी 5 प्रश्न तुमचे बरोबर यायलाच पाहिजे. 5 प्रश्न या ठिकाणी तुमचे बरोबर यायलाच पाहिजे. तर हे 45 आणि 5 प्रश्न म्हणजे एकूण तुमचे मित्रांनो 50 प्रश्न या ठिकाणी होतात. 50 प्रश्न तुमचे अचूक येतीलच. अशा पद्धतीचा आपण सराव या ठिकाणी करणार आहे. आणि मग राहिला गणित आणि बुद्धिमत्ता. तर 80 प्रश्नांच्या या प्रश्नपत्रिकेमध्ये गणित, बुद्धिमत्ता ह्या दोघांना मिळून यांच्या असे टेक्निक्स आणि ट्रिक्स आणि शॉर्टकट ट्रिक्स मी तुम्हाला सांगेल, की जेणेकरून हे 25 प्रश्नांपैकी
कमीत कमी आपले 18 प्रश्न बरोबर यायलाच पाहिजे. जास्तीत जास्त किती पण येऊ शकतात, कमीत कमी 18 प्रश्न आपल्याला यायलाच पाहिजे. म्हणजे आपण जर असं कॅल्क्युलेशन केलं, 68 प्रश्नांचे उत्तर आपण 80 पैकी त्या ठिकाणी बरोबर देणार आहेत. 68. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे मित्रांनो, 1 मार्क 68 प्रश्न आणि एका मार्काला 2.5 मार्क त्या ठिकाणी असतो एका प्रश्नाला. आणि हा जर गुणाकार जर तुम्ही केला तर त्या ठिकाणी बघा 15 आठे 20 असे, हातच्याला तुमचे 20 आणि 15 सक 150, 150 आणि 20 170, म्हणजे आपले 170 गुण या ठिकाणी डेफिनेटली तुम्हाला या पद्धतीने मिळू शकतात. एकदम साधं इक्वेशन, सोपं इक्वेशन, सहज जो कोणी ॲव्हरेज विद्यार्थी असेल, मग तुम्ही कोणत्याही शाखेचे पदवीधर असाल, तुमची किती पण दिवसांपासून तयारी चालू होत असेल किंवा तुम्ही किती पण लेट सुरू केलं असेल किंवा आपण किती पण उशिरा सुरू केलं असेल, तरी सुद्धा तुम्हाला इतकं हे साधं गणित सहज अचीव करता येईल, सहज साध्य करता येईल. हॅव्हिंग सेड दॅट, असं म्हणत असताना मी सांगेल की ह्या शेवटच्या टप्प्यातली पायरी किंवा शेवटच्या टप्प्यातली तयारी ही तुमची खूप महत्वाची आणि गेम चेंजर ठरणार आहे. तर बघा, इक्वेशन मी तुम्हाला असं सांगतो, अजून खूप आपण त्याला एक्झॅगरेशन न करताना मी हिरवा कंदील त्याला दाखवतोय. 160 प्लस एवढे मार्क 200 पैकी आपल्याला मिळवायचे आहेत आणि याला गोल करून टाका. आणि हे मार्क तुमचे असणार आहेत मित्रांनो सीसॅट प्रिलिम्सचे राज्यसेवेमध्ये. आणि जर तुम्ही 160चा टप्पा 160 प्लसचा टप्पा जर तुम्ही पूर्व परीक्षेच्या सीसॅट परीक्षेमध्ये जर तुम्ही करून टाकले तर जीएस मध्ये 80-90 मार्क तुम्हाला सहज भेटतात. म्हणजे आपण जर बेरीज केली तर प्रीचा 240चा स्कोर हा मोस्ट कम्फर्टेबल स्कोर असेल असं तुम्ही मागच्या अनालिसिस वरून पण तुम्हाला सांगता येईल, किंवा जे फॅक्ट्स अँड फिगर्स आहेत, मागच्या वर्षांचे कट ऑफ्स आहेत, त्याच्यावरून आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला स्ट्रॅटेजी शेवटच्या टप्प्यामध्ये करायची आहे. म्हणजे याच्यामध्ये तिघ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फायदा होणार. तिघ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जे मागच्या 1 ते 1.5 वर्षापासून अभ्यास करतायत, मागच्या 1 ते 1.5 वर्षापासून ते अभ्यास करतायत, 1 ते 1.5 वर्षापासून अभ्यास करणारे विद्यार्थी, मागच्या 8 महिन्यांपासून अभ्यास करणारे विद्यार्थी, 8 महिन्यांपासून, आणि मागच्या 6 महिन्यांपासून अभ्यास करणारे विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी अशा प्रकारची स्ट्रॅटेजी शेअर केली जाईल जेणेकरून तुमचे 160 प्लस स्कोर हा तुमचा राज्यसेवेचा सीसॅट मध्ये यायला पाहिजे. आणि जर तुम्ही तेवढा स्कोर जर राज्यसेवेच्या सीसॅट मध्ये मिळवला तर ऑटोमॅटिक तुमचा या ठिकाणी मेन्सचा गेट पास तुम्हाला मिळून जाणार आहे. मेन्सचा गेट पास मिळून देणार. तर अनालिसिस करताना बघा, मी आता या ठिकाणी अशा पद्धतीने मांडतो की सीसॅटचा हा पेपर प्रामुख्याने बघा, तुम्हाला सर्वांना कल्पना आहे तरी त्यावर मी थोडासा प्रकाश टाकतो. सीसॅटचा पेपर हा ढोबळमानाने आपल्याला 4 भागात विभाजन त्याचं करता येईल. ओके. आणि त्या 4 भागांना वेटेज कसं दिलंय आणि त्याच्यावर किती प्रश्न विचारले जातात हे आपल्याला मागच्या वर्षांचं पेपरचं अनालिसिस त्या ठिकाणी सांग. एक भाग आपला असेल उतारे, दुसरा भाग असेल आपला निर्णय क्षमता, तिसरा भाग असेल आपला बुद्धिमत्ता चाचणी, चौथा भाग असेल आपला गणित. ओके. तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय की उतारे आणि निर्णय क्षमता या दोघांवर 55 प्रश्न त्या ठिकाणी असतात. 55 प्रश्न. आणि गणित आणि बुद्धिमत्ता याच्यावर तुमचे 25 प्रश्न तुमचे त्या ठिकाणी असतात. ओके. तर आता आपल्या ह्या बॅच मध्ये तुमचं नेमकं तयारी ह्या 4ही टॉपिक्सवर केली जाणार आहे. आणि सर्वात जास्त भर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता याच्यावर तुमचा दिला जाईल, जेणेकरून हे विषय सरावाचे आहेत. याच्यासाठी मुबलक सराव तुम्हाला गरजेचा असतो. आणि पुन्हा जर तुमचे काही शॉर्टकट्स तुम्हाला माहिती असतील, शॉर्टकट्स ट्रिक्स आपण त्याला म्हणू, आणि काही फॉर्म्युला जर तुम्हाला व्यवस्थित जर तुमचे पाठ असतील तर तुम्ही काही सेकंदात, इन फ्यू सेकंड्स, काही सेकंदात तुम्ही याच्या ठिकाणी उत्तर शोधू शकता.
आणि त्या ट्रिक्स मी तुम्हाला शेअर करणार आहे. आता याचं विभाजन आपण कसं केलंय मित्रांनो, या ठिकाणी आपण 40 तास या ठिकाणी बुद्धिमत्ते चाचणीला दिलेत, 40 तास आपण गणिताला दिलेत. ओके, 15 तासामध्ये आता याच्यामध्ये उतार्यांवरचं तर काम तुम्हालाच करायचं, पण याच्यावरच्या ट्रिक्स मी उतारे कसे वाचले गेले पाहिजे, नेमकं काय काय त्याच्यामध्ये अधोरेखित केलं गेलं पाहिजे, या गोष्टी मी तुम्हाला सांगेन. डिसिजन मेकिंग वर मी आपण 5 तास देणार आहे. सो ऑल ऑन ऑल जर तुम्ही बघितलं, आपल्या ही 100 तासांची या ठिकाणी ही बॅच तयार होते. 100 तासांमध्ये 160 प्लस मार्क मिळण्याची हमी या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे, प्रोव्हाइडेड त्या अनुषंगाने मी जसं सांगतोय तुम्हाला त्याप्रमाणे होमवर्क करावं लागेल, त्याप्रमाणे असाइनमेंट्स कंप्लीट करावे लागतील. त्या पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर डेफिनेटली तुम्ही या ठिकाणी सीसॅट मध्ये 160 प्लस स्कोर आणू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक सिंपल गणित मी तुम्हाला असं सांगतो. आता इथं बघा, जीएस हा पेपर देखील 200 मार्कांचा आहे, 200 गुणांचा आहे. नंतर सीसॅट हा पेपर देखील 200 गुणांचा आहे. पण आपण सीसॅटला जेवढा वेळ द्यायला पाहिजे तेवढा वेळ देत नाही. पण शेवटच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला असं सांगेल की तुम्ही 4 तास जीएस ला द्या आणि 4 तास सीसॅटला द्या. प्रिलिमच्या बाबतीत मी हे तुम्हाला सांगतोय, मेन्सचे गणित मी तुम्हाला सांगत नाहीये. कारण की जर दोघांना इक्वल असतील तर दोघांना इक्वल वेळ दिला गेला पाहिजे. आतापर्यंत तसं गणित आपण केलं नसेल तर आता करा, या शेवटच्या टप्प्यामध्ये तरी करा. मग या 4 तासांचं आपण पुन्हा विभाजन सीसॅट मधलं आपण कसं करून घेणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो. याच्यामधला तुमचा एक 30 मिनिटांचा वेळ, 30 मिनिटचा वेळ तुमचा निर्णय क्षमतेवर तुमचा रोज गेला पाहिजे. निर्णय क्षमतेचे काही क्वेश्चन्स तुम्हाला या ठिकाणी मी रोज तुम्हाला देईल. रोज तुम्हाला कमीत कमी 5 प्रश्न निर्णय क्षमतेवर तुम्हाला देण्यात येतील आणि त्या निर्णय क्षमतेवरचे क्वेश्चन तुम्ही 30 मिनिटात सुरुवातीला सॉल्व्ह करा. आणि 30 मिनिटं मी तुम्हाला सॉल्व्ह कसं सांगतोय बघा, म्हणजे आपल्याला सॉल्व्ह करायला इथं वेळ घ्यायचा आहे फक्त 15 मिनिटांचा. मग आपले उत्तरे कोणता चुकला, कोणता बरोबर आला, चुकला असेल तर का चुकला, किंवा आपल्याला कमी मार्क भेटले. कारण निर्णय क्षमतेमध्ये तुम्हाला माहिती आहे गुण देण्याची स्कीम कशी आहे, 2.5 मार्क, 1.5 मार्क आणि 1 मार्क अशा प्रकारचे, 2.5 मार्क, 2 मार्क आणि 1.5 मार्क अशा पद्धतीने मार्क्स दिले जातात. म्हणजे चांगल्या निर्णयाला तुम्हाला 2.5 मार्क मिळतो, त्याच्या खालच्या निर्णयाला 2 मार्क आणि त्याच्या नंतरच्या निर्णयाला 1.5 मार्क मिळला जातो. मग ज्या ठिकाणी 2 मार्क मिळत होते त्या ठिकाणी तुम्ही चांगला निर्णय कसा घेऊ शकत होते, या सर्वांचं अनालिसिस तुम्ही या 5 प्रश्नांचं रोज मी तुम्हाला देणार. 30 प्रश्न त्या ठिकाणी 30 मिनिटांमध्ये तुम्हाला ते कंप्लीट करायचंय. म्हणजे जितकी दिवस आपली बॅच चालेल तेवढे रोज मी 5 प्रश्न या ठिकाणी तुम्हाला पीडीएफच्या फॉर्म मध्ये म्हणा, काही लिहून म्हणा, व्हॉट एव्हर तुम्हाला ते प्रोव्हाइड केले जातील. नंतर तुमचा 1 तासाचा वेळ हा तुमचा उतार्यांवर द्यायला पाहिजे. कारण की जवळपास तेवढाच वेळ आपल्याला त्या ठिकाणी परीक्षेमध्ये देखील द्यावा लागतो. मग उतार्यांसाठी काय काय, समजा डायरेक्ट उतारे तुमचा येत नसेल तर काही संपादकीयचं वाचन आपल्याला करता येईल का, ऍक्च्युअल क्वेश्चन्स जे विचारले गेले होते त्याचे उतारे आपल्याला वाचता येतील का, अशा पद्धती कसा युटिलाइज करायचा त्याचं पण मी तुम्हाला गायडन्स या सत्रांमध्ये देणार. आणि नंतर मग हा जो उरलेला 2.5 तासाचा वेळ आहे, तो 2.5 तासाचा वेळ ह्या दोघं तुम्ही टॉपिक्सला द्या, गणित आणि बुद्धिमत्तेला. मग त्याचं इक्वल डिस्ट्रीब्युशन करता किंवा 1 तास गणिताला देतात आणि 1.5 तास बुद्धिमत्तेला देतात, हे तुमच्या क्षमतेवर डिपेंड आहे. मग याच्यासाठीचा रोज काहीतरी सराव मी तुम्हाला देणार आहे. सराव प्रश्न मी तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करेल. आणि त्या सराव प्रश्नांची जी डिफिकल्टी लेवल असेल किंवा त्याचा जो ट्रेंड असेल तो मागच्या प्रश्नपत्रिकेवर विचारलेल्या प्रश्नांच्या अनुषंगाने असणार आहे, जेणेकरून तुम्हाला याच्या व्यतिरिक्त फारसं काही करायची गरज पडणार नाही याची काळजी मी या शेवटच्या बॅच म्हणजे शेवटच्या दिवसांच्या बॅच मध्ये तुम्हाला घेणार आहे मित्रांनो. खूप व्यवस्थित जर तुम्ही हे 4 तास युटिलाइज जर केले तर मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही कोणत्याही शाखेची पदवीधर असला तरी तुम्हाला 160 प्लस, मी पुन्हा या आकड्याकडे का तुम्ही लक्ष देतोय बघा, 160 प्लस एवढे मार्क त्या ठिकाणी तुम्हाला सहज मिळू शकतात. ते सीसॅट मध्ये तुम्ही अचीव करू शकता, लक्षात घ्या. आणि या बॅचला समजा जर तुम्ही नंतर याच्यानंतरची कंबाईनची होणारी परीक्षा आहे त्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता आहेच, त्याच्यासाठी देखील तुम्हाला याचा डायरेक्ट त्याचा उपयोग होणार आहे. कारण दोघांचा सिलेबस सारखा आणि कठीण पातळीमध्ये फारसा काही डिफरन्स नाहीये.
ठीक आहे, तुमच्या लक्षात येत आहे. आणि बघा या पर्टिक्युलर बॅचचा फ्लो कसा असणार आहे. आता समजा मी एखादा टॉपिक समजा गणिताचा मी घेतला, समजा जास्त करून बघा गणितामध्ये आपल्याला जे टॉपिकांची भीती वाटते त्याच्यामधला पहिला टॉपिक आहे आपल्याला कामकाळ. कामकाळ म्हणजे कामकाळवरचे सर्व टाईपचे प्रश्न आपले घेतले जातील. नंतर पाण्याची टाकी आणि नळ, पाण्याची टाकी व नळ, आपल्याला हे सर्वात जास्त कठीण. आणि आयोगाचे पण हे फेवरेट उदाहरण आहेत बघा. वेळ वेग अंतर, वेळ वेग किंवा वेळ अंतर वेग. नंतर आगगाडीवरचे उदाहरणं, आगगाडीवरचे उदाहरणं. नंतर सर्व ऍप्टिट्यूड गणित ही ज्या कन्सेप्टवर आधारलेली आहे ते गुणोत्तर व प्रमाण. मग गुणोत्तर व प्रमाण मध्ये मिश्रणावरचे उदाहरणं आले, वैवारीवरचे उदाहरणं आले. ओके, नंतर तुमचा बेसिक टॉपिक आता बघा याच्यामध्ये लसावी मसावी. म्हणजे लसावी मसावी जर तुमचं जर असेल व्यवस्थित तर त्या ठिकाणी तुम्हाला इतकं व्यवस्थित काम करता येतं की बरेच क्वेश्चन फक्त लसावी मसावीच्या कन्सेप्टवर सॉल्व्ह केले जातात. म्हणजे मग ही 6 मुद्दे जर मी तुमचे इतके व्यवस्थित क्लिअर करून टाकले ना तर तुम्हाला फारसा गणितामध्ये अडचण येणार नाही. आणि मग नंतर शेकडेवारी, मग शेकडेवारीवर आधारलेला नफा तोटा, याच्यावर पण काही क्वेश्चन घेऊन सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, या अशा टॉपिक्सवर एक 10 टॉपिक्स मी असे निवडून घेतलेले आहेत की गणितावर आपण त्याच्यात जास्त मॅक्सिमम फोकस त्याच्यावर केला जाणार आहे. आणि त्याच्यावर जर तुम्ही व्यवस्थित जर लक्ष दिलं तर गणितातले जे 7-8 प्रश्न विचारले जातात, मला पूर्ण खात्री आहे त्याच्यातले 5 प्रश्नांचे उत्तर तुम्ही सहज विदाउट हेल्प ऑफ पेपर अँड पेन्सिल द्या. इतकं व्यवस्थित त्या ठिकाणी आपला सराव करून घेतला जाईल. सेम विथ बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणीमधले जे महत्वाचे टॉपिक्स आहेत त्या महत्वाच्या टॉपिक्सवर आपल्याला त्या ठिकाणी त्याचे कन्सेप्ट पण सांगितले जातील. नंतर त्याच्यावर सरावासाठी प्रश्न पण दिले जातील. काही प्रश्न लेक्चरमध्ये करून घेतले जातील. आपल्या लेक्चरचा जो वेळ असणार आहे तो आपण 3 तास ठेवलेला आहे. 3 तास ठेवलेला आहे. आणि त्या वेळेमध्ये आपल्याला कमीत कमी त्या 3 तासामध्ये 25 ते 30 प्रश्नांचं तुम्हाला कन्सेप्ट, त्याचा अनालिसिस, त्याची शॉर्टकट पद्धत, त्याची ट्रेडिशनल पद्धत, अशा सर्व पद्धतीने ती एक्सप्लेन केली जाणार आहे. अशा सर्व पद्धतीने तो एक्सप्लेन केला जाईल. लक्षात घ्या. जेणेकरून की त्या धर्तीवर एखादा दुसरा प्रश्न जर आपल्याला विचारला गेला तर त्या पण प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता यायला पाहिजे. लक्षात घ्या. उतारे आणि डिसिजन मेकिंग याची जी स्ट्रॅटेजी आहे त्याची फुलप्रूफ स्ट्रॅटेजी दर 8-8 दिवसामध्ये तुम्हाला रिमाइंड केलं जाईल की तुम्ही हे केलं का, हे केलं नसेल तर करा. ओके, असं कोणीतरी आग्रह धरणारा आपल्याकडे जोपर्यंत आपल्या पाठीशी लागत नाही तोपर्यंत आपण ते करत नाही. आणि शेवटच्या दिवसांमध्ये जर ते तुमच्याकडनं होऊन गेलं तर मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही जबरदस्त तुमचा कॉन्फिडन्स हा सीसॅट या पेपरमध्ये येणार आहे. मोस्ट प्रॉबेबली शक्यतोवर आपण 28 फेब्रुवारी पर्यंत हे सर्व कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार. 100 तासांचा हे ड्युरेशन 28 फेब्रुवारी पर्यंत आपण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू. आणि मग 1 मार्च ते 13 मार्च म्हणजे 12 मार्चच पकडतो, 13 मार्च हा थोडासा तुम्ही रिलॅक्सेशन साठी द्यावा असं मी म्हणतो. 1 मार्च ते 12 मार्च मध्ये काही क्वेश्चन्स पेपर आपल्याला सॉल्व्ह करता आले तर ते क्वेश्चन पेपर आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीची ही पूर्ण सीसॅटच्या बॅचचे मॉड्यूल विद्यार्थ्यांच्या गरजेप्रमाणे आणि परीक्षेची काय नीड आहे त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी डिझाईन केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पूर्णपणे मी तुम्हाला अशा पद्धतीने ग्रूमिंग ह्या शेवटच्या दिवसांमध्ये करणार आहे. मित्रांनो, हे 1.5 महिना, शेवटचा 1.5-2 महिना हा आपल्यासाठी खूप क्रुशियल असणार आहे. कारण की बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच आपण दिवसापासून जो अभ्यास केलाय तो त्याच्यावर थोडीशी धूळ बसली असेल तर त्याला रिफ्रेश करण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने त्याला जर रिफ्रेश झालं तर तुम्हाला योग्य ते यश या ठिकाणी या परीक्षेमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि खूप आपण बघा 100 तासांसाठी फक्त 3,000 रुपये आपण फी ठेवलेली आहे. 3,000 फी मध्ये तुम्हाला एका तासासाठी फक्त 30 रुपये मोजावे लागणार आहेत. तर असं साधं कॅल्क्युलेशन, गणिताचा शिक्षक असल्यामुळे मला हे सर्व कॅल्क्युलेशन देणं आवडतं. कारण की आपण त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी आपण विचार करत असतो. लक्षात घ्या. म्हणजे जर तुम्ही पिक्चर जरी बघायला गेले एखाद्या चांगल्या थिएटरमध्ये, आयनॉक्स थिएटरमध्ये 150-200 रुपयापेक्षा कमी त्या ठिकाणी तिकीट नसतं मित्रांनो.
आणि त्या 3 तासाच्या एंटरटेनमेंटसाठी 150 रुपये म्हणजे एका तासासाठी तुम्हाला त्या ठिकाणी 30 रुपये द्यावे लागतात. आणि त्या एंटरटेन नंतर आपल्याला फायदा काहीच नसतो. असो फायदा तो त्या समोरच्या व्यक्तींनाच असतो. त्या थिएटरवाल्याला असो, ऍक्टरला असो, ऍक्ट्रेसेसला असो, प्रोड्युसर, डिरेक्टर. पण या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला जबरदस्त रिटर्न भेटणार आहे. आय होप तुम्ही मॅच्युअर्ड आहात तेवढं समजण्या जोगे आणि तुम्हाला ते समजत असेल. तर ही बॅच आपण 17 जानेवारी पासून सुरू करतोय. प्रत्येकाने याचा तुम्ही जरूर लाभ घ्या. इथं आपण प्रत्येक टॉपिक वाईज कन्सेप्ट न डिस्कस करता क्वेश्चन वाईज कन्सेप्ट आपण त्या ठिकाणी सांगू, जेणेकरून एका क्वेश्चनच्या आधारावर तुम्हाला बरेच क्वेश्चन त्या ठिकाणी सॉल्व्ह करता येतील. उद्याचं जे आपण सत्र घेऊ त्याच्यामध्ये काही क्वेश्चन्स कसे सॉल्व्ह केले जातात की त्या ट्रिक्स अँड टेक्निक्स मी तुम्हाला शेअर करेल. की पेपर पेन्सिल न उचलता मला फक्त पर्यायांकडे बघून मला काही त्याचा अंदाज घेता येतोय का, काही अंदाज बांधता येतोय का, पर्यायाचा काही अंदाज बांधता येतोय का. कारण मित्रांनो आपल्याला कल्पना आहे की आपण ज्या परीक्षेची तयारी करतोय किंवा ज्या परीक्षेसाठी आपण तयार होतोय ती मल्टी चॉईस क्वेश्चन पेपर आहे. म्हणजे त्याच्यामध्ये 4 ऑप्शन्स पैकी कुठला तरी बरोबर ऑप्शन आहे तो आपल्याला निवडायचा. तो कोणत्या पद्धतीने आला, तो इलिमिनेशन पद्धतीने आला, डायरेक्ट ऑप्शन यूज करून आला, लेंदी पद्धतीने आला, कठीण पद्धतीने आला, त्याच्याशी काही देणं नाहीये. प्रश्न बरोबर आला म्हणजे तुम्हाला 2.5 मार्क भेटणार आहे, लक्षात घ्या. चुकला म्हणजे आपल्याला दंड होणार आहे. आणि म्हणून प्रश्न चुकूच द्यायचा नाही. जर येत नसेल, आपल्याला समजलं की हा प्रश्न येत नसेल तर त्याला सोडवायचाच नाही. म्हणजे ना नफा पण होणार नाही ना तोटा पण होणार नाही. तर अशा पद्धतीने मग ही डेअरिंग, तो कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये कधी येईल. कारण की बऱ्याच वेळेस सर्व गोष्टी माहिती असून देखील परीक्षेमध्ये आपण त्याच चुका करतो ज्या आपल्याला करायला पाहिजे नको. आणि मग म्हणून जर या शेवटच्या तुमच्या टप्प्यामध्ये जर तुमचं हे प्रिपरेशन त्या अनुषंगाने झालं तर तसा माइंडसेट जर तुमचा ऍटिट्यूड जर बनून गेलं तर डेफिनेटली तुम्ही त्या पद्धतीने काम कराल. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला मित्रांनो सांगतोय की 100 तासांची आपली बॅच आहे. त्याच्यामध्ये उतारे, निर्णय क्षमता, गणित आणि बुद्धिमत्ता या सर्व टॉपिक्सच्या विषयी त्या ठिकाणी मी तुमचं कव्हरेज करून देणार आहे. 17 तारखेपासून आपण ही बॅच सुरू करतोय. लवकरात लवकर आपलं ऍडमिशन कंप्लीट करा, बुक करा. कारण मी पहिल्या दिवसापासून त्या ठिकाणी बॅचला सुरुवात करेल आणि मग नंतर तुम्ही लेट जॉईन झाले तर मग सर आम्हाला हे समजलं नाही, ते समजलं नाही किंवा हा भाग राहून गेला, अशी ओरड आपली कायम असते. सो डू नॉट वेट फॉर द राईट मोमेंट, दिस इज द राईट मोमेंट. ही सर्वोत्तम वेळ आहे आणि निर्णय घ्या आणि कामाला लागा. ओके, आय होप तुम्हाला हे सर्व समजलं असेल. उद्याच्या सत्राला नक्की जॉईन करा. उद्या मी ही माहिती कमी आणि बाकीचा पार्ट सर्वात जास्त त्यामध्ये कव्हर करणार आहे. थँक्यू व्हेरी मच अँड ऑल द बेस्ट.